कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकांच्या आंदोलनावर तोडगा काढून 12वीचा निकाल वेळेत लावण्याची मागणी युवक काँग्रेसने केली आहे. महाराष्ट्र राज्यातील 12वी बोर्ड परीक्षा सुरू झाल्या असून उत्तरपत्रिका तपासणीचं काम शिक्षकांच्या आंदोलनामुळे रखडलेलं आहे. त्यामुळे 12वी विद्यार्थ्यांचं भवितव्य धोक्यात आलंय. राज्य शासनानं कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांच्या विविध मागण्यांसाठी सुरू असलेल्या आंदोलनाची दखल घेऊन तोडगा काढण्याची मागणी सोलापूर लोकसभा युवक काँग्रेसनं जिल्हा प्रशासनाकडे केली. शिक्षक संघटनांची अनेक प्रकारच्या मागण्या आहेत. सन्माननीय आपले शिक्षण मंत्री विनोदजी तावडे साहेब हे वारंवार आश्वासन देतात, शब्द देतात, पण जे काय काढत नाहीत. यामुळे शिक्षक संघटना कंटाळून या उत्तरपत्रिका तपासून बहिष्कार टाकलेला आहे. शिक्षण मंत्र्यांना, सन्माननीय मुख्यमंत्र्यांना युवक काँग्रेसच्या वतीनं एकच विनंती आहे, शिक्षकांचे जे काही प्रश्न असतील ते अत्यंत गंभीर आहेत, त्वरित ते सोडवावेत आणि ते सोडून विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका तपासण्याचा मार्ग मोकळा करावा. विद्यार्थ्यांना कोंडीत धरता कामा नये, शिक्षकांनाही कोंडीत आपण धरता कामा नये. राज्याची सेवा करण्यासाठी तुम्हाला जनतेने एवढ्या मोठ्या विश्वासानं ते सत्तेवर बसवलेले आहेत, त्या सत्तेचा सदयोग आपण करावा, दुरुपयोग करता कामा नये. अशा प्रकारची विनंती आम्ही करण्यासाठी कलेक्टर साहेब निवेदन देणार आहोत. पेपर तपासणीचं लवकर त्याच्यावर काहीतरी निर्णय घ्या, तोडगा काढा, मुख्यमंत्र्यांपर्यंत हे त्यांनी पोचवावं की आमच्याकडनं. आता सातपुते सरांनी सांगितल्यासारखं 5 जूनपर्यंत जर निकाल झालं नाही तर प्रत्येक गोष्टीला डिले होत जाणार आहे. त्यापुढे सीईटी असतील, अनेक एक्झाम असतील, तर पुढचं कॅरियर पोरांचं सगळं एक वर्ष ड्रॉप होईल. त्यासाठी जर ताबडतोब याच्यावर ऍक्शन घेतलं नाही तर युवक काँग्रेसच्या वतीने याच्यात आंदोलन करण्यात येतील. या प्रसंगी सुदीप चाकोते, बाबा करगुळे, विनोद भोसले, तिरुपती परकीपंडला, राहुल वर्धा यांच्यासह युवक कार्यकर्ते उपस्थित होते.